नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आकाश होंडे आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत DK चॅम्पियन 185 DI मिनी ट्रॅक्टर. लहान शेतीसाठी परवडणारा आणि दमदार ट्रॅक्टर. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता DKची बॅजिंग क्रोम फिनिशिंगमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे टायर आहेत. दोन मॉडेल येतात ह्यामध्ये, एक छोट्या टायरचा आणि एक मोठ्या टायरचा. तर 2 व्हील ड्राईव्हमध्ये हा ट्रॅक्टर येत आहे. बघता प्रोजेक्टेड हेडलॅम्पसुद्धा कंपनीने प्रोव्हाइड केलेले आहेत. 185 DIची बॅजिंग आणि DK चॅम्पियन हे क्रोम फिनिशिंगमध्ये. साईडला सायलेन्सर दिलेले आहे, जेणेकरून भाजीपाला शेती, बागायत, डेअरी, अरुंद शेतीसाठी असा हा ट्रॅक्टर बनवलेला आहे. लहान साईजमुळे कमी जागेत हा सहजपणे फिरतो. LED इंडिकेटर्स बघू शकता. इथं फ्यूल टँक दिलेले आहे शेतकरी मित्रांनो, आणि रेड कलरमध्ये आणि कमी रुंदीमध्ये 2.5 रुंदीमध्ये हा ट्रॅक्टर आलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा हा ट्रॅक्टर आहे. यामध्ये DI डिझेल इंजन दिलेलं आहे, जे की कमी डिझेलमध्ये जास्तीत जास्त काम करतं. 18 HP मध्ये हा ट्रॅक्टर येतो आणि ह्यामध्ये वॉटर कूल्ड इंजन असल्यामुळे सलग काम करण्यासाठी योग्य हा ट्रॅक्टर आहे. शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकता आपण की मागच्या साईडला जो रोटावेटर आहे तो पण हेवी ड्युटीमध्ये रोटावेटर दिलेला आहे. 3 लिंकेज आपण बघू शकता. साईडला रिफ्लेक्टर आणि जे मडगाडवरती इंडिकेटर्स आहे ते LED मध्ये दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ट्रॅक्टरची लांबी सुमारे 2600 मीटर आहे आणि रुंदी 950 ते 1000 mm पर्यंत आहे. म्हणूनच हा ट्रॅक्टर बागायतमध्ये, ऊस, ओळी आणि पॉली हाऊसमध्ये अरुंद जिथं काम करायचं आपल्याला तिथे अतिशय चांगल्या प्रकारे हा काम करतो. 6 फॉरवर्ड गिअर्स दिलेले आहेत आणि 2 रिव्हर्स गिअर दिलेले आहेत. 2 व्हील ड्राईव्हमध्ये आपण बघू शकता. अतिशय चांगल्या प्रकारची आणि सुटसुटीत जागासुद्धा ह्याला दिलेली आहे. स्टेअरिंगवर DK चॅम्पियनचा लोगो आणि आपल्याला इथं RPM मीटर, फ्यूल टँक आणि टेम्परेचर मीटर बघायला भेटतं. साईडला आपण बघता हँड ॲक्सेलरेटरसुद्धा आपल्याला दिसतं आणि इथं अतिशय चांगल्या प्रकारचा स्पेस आहे, ज्यामुळे आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे इथं काम करण्यात आहे. इथं स्टॉपचं स्विच दिलेलं आहे. त्याच्या साईडला आपण बघू शकता इग्निशन स्विच दिलेलं आहे आणि 2 टायरचे 2 ब्रेक. हे DC कंट्रोल्स दिलेलं आहे, DC आणि AC, ज्या कारणामुळे आपल्याला नांगर किंवा शेतीमध्ये किती खोलवर नांगर लावायचा आहे. साईडला गिअर्स असल्यामुळे आपल्याला तिथे अतिशय चांगल्या प्रकारे स्पेस भेटून जातो. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय हा चांगला प्रकारचा ट्रॅक्टर आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.